2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स, 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीलस्ट्रॉम SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ. मी पवन जामदार, सहसमन्वयक क्रीडाई कोल्हापूर दालन 2026. तर हे वास्तुविषयक जे बांधकाम व्यावसायिकांचं प्रदर्शन आहे दालन, हे आमचं 13वं दालन आहे. आता सध्या आतापर्यंत 12 दालनांची यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातलं हे एक भव्य वास्तू प्रदर्शन असते. यावेळेला त्यात साधारण 170च्या आसपास स्टॉल आहेत आणि बांधकाम व्यावसायिकांचे 100 स्टॉल बांधकाम व्यावसायिकांचे आहेत आणि 70 स्टॉल आम्हाला लागणाऱ्या त्या अनुषंगानं जे बांधकाम व्यवसायासाठी लागणारे जे साहित्य आहे त्या साहित्याचे 70 स्टॉल आहेत. 30-31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी असा 4 दिवसांचा हा आपल्या प्रदर्शनाचा कालावधी आहे. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहील. महासैनिक दरबार लॉन म्हणून कोल्हापुरात आपल्या इथं आहे लाईन बाजारला, तिथंही असेल. आणि त्यात 4 दिवसांची रूपरेषा अशी आहे. पहिला 30 तारखेला सकाळी 11 वाजता माननीय नामदार पालकमंत्री साहेब प्रकाश आंबेडकर साहेब, कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन असेल. तसंच त्यावेळेला आमचे कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज, आरोग्यमंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री राजेश क्षीरसागर साहेब, खासदार धनंजय माडिक साहेब, आमदार अमल माडिक साहेब, आमदार चंद्रिक नरपिके साहेब, आमदार सतीश पाटील साहेब, माजी खासदार संजय मंडलिक साहेब, त्यानंतर श्री प्रफुल्ल तावरे आमचे क्रीडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत बारामतीचे, ते असतील. आणि आमचे उपाध्यक्ष क्रीडाई महाराष्ट्राचे विद्यानंद बेडेकर साहेब हे देखील तिथे उपस्थित असतील. तर 30 तारखेला हा आमचा सकाळी उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर प्रदर्शन चालू राहील. 31 तारखेला आपण एक टेक्निकल सेमिनार घेतलेला आहे दुपारी 4:30 वाजता. इनोव्हेशन सोल्युशन फॉर मॉडर्न डे कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर्स यावर प्रोफेसर MG गाडगी, BE सिव्हिल MTech मुंबई यांचा तो टेक्निकल सेमिनार असेल. तर जवळपासचे सगळे कॉलेजेसचे विद्यार्थी यांच्यासाठी किंवा टेक्निकली जे आपल्या फील्डशी रिलेटेड, बांधकाम व्यवसायाशी रिलेटेड माणसं आहेत त्यांच्यासाठी तो एक महत्त्वाचा हे ठरणार आहे. त्यावेळेला इंजिनियर तुषार बुड, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर, तसेच इंजिनियर प्रशांत हडकर, चेअरमन असोसिएशन ऑफ इंडियन सोसायटी स्ट्रक्चरल इंजिनियर्सचे ते अध्यक्ष आहेत. इंजिनियर रमेश मस्कर, शहर अभियंता आहेत कोल्हापूर महानगरपालिकेचे, हे त्यावेळेला उपस्थित असतील. त्यानंतर रविवारी दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता माननीय अच्युत गोडबोले सर, केमिकल इंजिनियर आहेत ते, त्यांचे AI आणि चेंजिंग वर्ल्ड या विषयावर टेक्निकल सेमिनार असणार आहे. ते एक सुप्रसिद्ध वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे मनात वगैरे असे 2 पुस्तकं पण खूप प्रसिद्ध चांगल्या रीतीने हे झालेले आहेत. ते संवाद साधणार आहेत. आणि 2 फेब्रुवारी त्याबरोबरच त्या दिवशी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे या देखील आमच्या दालनच्या ब्रँड ॲम्बॅसेडर म्हणून काम करतायत, त्यांची उपस्थिती त्या दिवशी असेल. 2 तारखेला संध्याकाळी 6 वाजता आमचे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी साहेब माननीय श्री अमोल येडगे साहेब यांच्या शुभ हस्ते, तसेच कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासक माननीय के मंजुलक्ष्मी मॅडम आणि जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन सर आणि कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या उपस्थितीत हा सांगता समारंभ होणार आहे. असा 4 दिवसांचा आपला हा भरीव कार्यक्रम असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, कोल्हापूर ही आता फास्ट ग्रोविंग सिटी आहे. तर सर्किट बेंचचा जर आपण विचार केला तर 5 जिल्ह्यांचे
बरेच न्याय व्यवस्थेशी निगडीत जे काही प्रश्न असतील ते आता कोल्हापूरच्या ठिकाणी आपले सुटणार आहेत, म्हणजे आहेत, चालू झालेले आहेत सुटायला. मुंबईला आधी जे आपल्याला हायकोर्टला जावं लागत होतं त्याऐवजी आता बेंच इथं आल्यामुळं त्याचा फायदा आपल्या सर्व पक्षकारांना होत आहे. तर माझे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे कोण वकील बांधव असतील त्यांना देखील माझी विनंती आहे की त्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेऊन काही त्यांना तिथं संधी काय हे करायची असेल तर ते घेऊ शकतात. तसेच रत्नागिरी हायवे आता होऊ घातलेला आहे, म्हणजे पूर्ण झालेला आहे कोल्हापूरपर्यंत. बास्केट ब्रिज, त्यानंतर म्हणजे आमचं ह्याचं IT पार्क, या बऱ्याच गोष्टी कोल्हापुरात आता इमर्जिंग होत आहेत. तर त्या अनुषंगानं कोल्हापूरची डेव्हलपमेंट अतिशय चांगली आहे. तर माझं असं आव्हान राहील इथल्या नागरिकांना आपल्या मार्फत की त्यांनी ह्या आमच्या बांधकाम व्यवसाय प्रदर्शनाचा त्यात लाभ घ्यावा, की जेणेकरून त्यांना कोल्हापूरची बदलतेली स्कायलाईन तिथं बघायला मिळेल. किती प्रोजेक्ट चालू आहेत, कशा पद्धतीनं चालू आहेत, प्रत्येकाच्या अमेनिटीज काय आहेत, रेट काय आहेत, या सगळ्या गोष्टींचं त्यांना तिथं हे मिळून जाईल. दुसरं, आम्ही एक तिथं संधीही ठेवली आहे की जे कोण तिथं ऑन द स्पॉट बुकिंग करतील त्यांच्यासाठी लकी ड्रॉ काढण्याचा आम्ही हे केलेलं आहे. आणि त्या लकी ड्रॉ मधून चांगल्या रीतीचे बक्षिसं देखील आहेत. दुसरं, बँक्स देखील तिथं उपस्थित असणार आहेत. एक 15 बँक फायनान्स तिथं उपस्थित आहेत की जे तुम्हाला ऑन द स्पॉट लोन किती मिळते, किती मिळू शकते, हप्ता किती असेल आणि काय, आणि सगळे प्रोजेक्ट त्यांना ॲफिलिएटेड असतील शक्यतो. त्यामुळं तुमचे डॉक्युमेंट स्क्रुटिनी झाले की तुम्हाला लोनला देखील त्यांची सहाय्यता खूप चांगल्या रीतीने होऊ शकते. इथल्या ग्राहकांसाठी इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज म्हणून खूप चांगल्या रीतीने त्याचा फायदा होऊ शकतोय, कारण दिवसागणिक रेट हा वाढत चाललेला आहे. जसं आता आपण बघतोय चांदी आणि सोने हे खूप फास्ट ग्रो होते, पण शाश्वती त्याची किती राहील किंवा कधी परत बॅक बाउन्स हे सांगता येते. पण आतापर्यंत रिअल इस्टेटचा हा इतिहास आहे सगळीकडचा की कधीही रेट उलटे निगेटिव्ह आलेले नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट काय आहे की त्यातून तुम्हाला इन्कम जनरेट होते भाड्याच्या स्वरूपात किंवा काय. दुसरी गोष्ट, तुम्हाला त्याचं म्हणजे सोनं चांदी तुम्हाला थोडंसं लॉकरला ठेवणे किंवा ह्या गोष्टी कराव्या लागू शकतात. ही प्रॉपर्टी तुमची डोळ्यादेखत तशीच राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचं संरक्षण करण्याची वेगळी काय गरज लागणार नाही आहे. आणि रिअल इस्टेटमधली इन्व्हेस्टमेंट ही खूप चांगल्या रीतीनं कोल्हापुरात त्याचे परतावे आतापर्यंत मिळालेले आहेत. तर त्यामुळे तो सिंधुदुर्ग मधल्या सगळ्या ग्राहकांना त्याचा. आणि दुसरं काय, आमचा अंबाबाई कोल्हापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा देखील येऊ घातलेला आहे, ज्योतिबा विकास आराखडा. त्यामुळं आमचं आध्यात्मिक दृष्ट्या देखील कोल्हापूरचं एक महत्व खूप चांगलं आहे. त्यानंतर कोकणाशी कनेक्टिव्हिटी असेल, तसंच पुणे मुंबई या मेट्रो सिटीशी कनेक्टिव्हिटी असेल, बेंगलोर यांच्याशी देखील जी कनेक्टिव्हिटी कोल्हापूरची आहे, या सगळ्या कनेक्टिव्हिटीचा विचार केला तर नक्कीच कोल्हापूरमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट ही चांगली ठरणार आहे. दुसरं, एज्युकेशनल हब. तुम्ही आता कोल्हापूरमध्ये कॉलेजेस किंवा हे सगळं जर बघितलं तर ते देखील मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, तर त्यांची संख्या देखील भरपूर आहे. आणि आमचे बरेच कणकवलीतले मित्र देखील कोल्हापुरात KITला, DY पाटीलला आमच्या बरोबर तिथं शिकायला होते. तर बऱ्याच जणांचे ऑलरेडी आहेत देखील फ्लॅट, आणि अजून त्यात इन्व्हेस्टमेंट केली तर ती त्यांची सुरक्षित चांगली इन्व्हेस्टमेंट होणार आहे.